हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 13वा दिवस, 13वा अध्याय. आपण एका नवीन टप्प्यावर, नवीन पडावावर आपण सुरुवात करत आहोत. आपला पहिला टप्पा किंवा पहिला पडाव होता कर्मयोग. पहिले 6 अध्याय, त्याच्यानंतर पुढचे 6 अध्याय जे होते भक्ती योग, आणि आता आपला ज्ञानयोग. तिसरा टप्पा, शेवटचा टप्पा. पण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि मग पुढे जाऊया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला हरे कृष्ण. आजचा आपला 13वा अध्याय. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना, ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा उपक्रम जो आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे. आपण 13व्या अध्यायामध्ये आहोत. 13व्या अध्यायाचं आपलं नाव आहे पण तत्पूर्वी आपण जाणून घेऊया की 13व्या अध्यायामध्ये म्हणजे शेवटचे 6 जे अध्याय आहेत त्यात ज्ञानयोग म्हणजे भगवंतांनी तो शेवटी का ठेवला आहे, किंवा आपण ज्ञानच सगळ्यात शेवटी का मांडलं आहे. म्हणजे ते तर आधी मांडायला हवं होतं आणि मग पुढे एक एक गोष्टी तर भगवंतांनी सांगायला हव्या होत्या. मग शेवटच्या 6 अध्यायातच का ज्ञान सांगितलेलं आहे, तर इथे आपण थोडं बघूया. जर भक्ती हा कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायात ज्ञान का बरं मांडले आहे. खरे तर संपूर्ण भगवद्गीता ही एक भक्तीच आहे. पहिले 6 अध्याय कर्मातून भक्ती कशी मिळवायची यावर चर्चा करतात. शेवटच्या 6 अध्यायांमध्ये ज्ञानाद्वारे कशी मिळवायची याचं वर्णन करतात आणि मधले 6 अध्याय जे आहेत ते भक्तीचीच चर्चा करतात. तसेच 12व्या अध्यायामध्ये भगवंतांनी स्पष्ट केले आहे की वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून ते कसं मुक्त करतात. आणि म्हणून शेवटचे 6 अध्याय भौतिक जगापासून स्वतःला बाहेर काढण्यासाठी आवश्यक त्या तत्वज्ञानाचं ज्ञान देतात. ज्ञानाचा उपयोग मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि कृष्णाशी आसक्त होण्यासाठी होतो. म्हणून जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो तेव्हा तो भक्तीचाच एक भाग बनतो. हे शेवटच्या 6 अध्यायांमध्ये जीवनशैली मांडलेली आहे. जीवनशैली म्हणजे बघा की
आजचा जो अध्याय आहे, तर एक प्रकारचं शरीरशास्त्र आहे आपण असं म्हणू शकतो. क्षेत्र, क्षेत्रज्ञ विभाग योग, निसर्ग, आनंद देणारा आणि चेतना. आपण जेव्हा भक्ती योगाला सुरुवात केली होती, तेव्हा 7व्या अध्यायात भगवंत कसे चराचरात व्यापून आहेत आणि भगवंतांचं सामर्थ्य, भगवंतांचं सगळं वर्णन 7व्या अध्यायात होतं आणि पुढच्या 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 अध्यायांमध्ये ते अजून विस्तृतपणे होतं. तसं ज्ञानयोग आहे. ज्ञानयोगामध्ये आपल्याला 13व्या अध्यायामध्ये आपण कोण आहोत? म्हणजे आपण कोण आहोत? आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. हे दुसऱ्या अध्यायात आपल्याला सांगितलेलं आहे. पण मग हे शरीर म्हणजे नेमकं काय? हा जो आपल्याला शरीररूपी यंत्र मिळालेलं आहे, ते कसं कसं कार्य करतं किंवा ते काय आहे? आणि आपली जी जीवनशैली आहे, आपण त्या भौतिक प्रकृतीला इतकं घट्ट धरून ठेवलेलं आहे, की मग त्याच्यापासून जर आपल्याला अलिप्त व्हायचं असेल किंवा आध्यात्मिक प्रकृती काय आहे? किंवा भगवंत कसे कुठे-कुठे कार्यरत आहेत आणि आपला कसा एक प्रकारचा अज्ञानरूपी संभ्रम आहे आणि हे सगळं जे आहे, हे पुढच्या 6 अध्यायांमध्ये मांडलेलं आहे. एक प्रकारची जीवनशैली जी आहे, आपण ह्या पुढच्या 6 अध्यायांचा जेव्हा अभ्यास करू, त्याच्यानुसार आपण बदलू शकतो, पालटू शकतो. लगेच आपण सुरुवात करणार आहोत. आजच्या अध्यायाचं नाव आहे क्षेत्र, क्षेत्रज्ञ, विभाग, योग. निसर्ग, आनंद देणारा आणि चेतना. अध्यायामध्ये सुरुवातीलाच अर्जुनाचे काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांवरच एक विस्तृत चर्चा आहे संपूर्ण अध्याय. अर्जुनाचे प्रश्न काही संपत नाहीत. त्यामुळे तसा प्रश्न आहे, की प्रकृती म्हणजे काय? पुरुष कोण आहेत? क्षेत्रज्ञ कोण आहेत? ज्ञान आणि ज्ञानाचं ध्येय काय आहे? तर हे आपण बघणार आहोत. लगेच मग आता आपण सुरू करूया. अर्जुन म्हणाला, "हे माझ्या प्रिय कृष्णा, मला प्रकृती म्हणजे स्वभाव, पुरुष, भोग घेणारा आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायचे आहे." परमपुरुष भगवंत म्हणाले, की "कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो, त्याला क्षेत्रज्ञ असं म्हणतात." मग पहिले 2 प्रश्न आहेत, की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, तर त्याच्यावर भगवंतांनी लगेच उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे आणि आपण पुढे जाऊया. भगवंत म्हणत आहेत, "क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत. क्षेत्र क्षेत्रज्ञयो ज्ञानम यज्ञानम मतं मम." हे भारत, मी सर्व शरीरांमधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण आणि हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजेच ज्ञान होय, असं माझं मत आहे. मग आता ज्ञान म्हणजे काय? तर सुरुवात आहे, 2 प्रश्न आहेत. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय? त्याच्यासाठी आपण एक आधी उदाहरण बघूया आणि पुन्हा आपण आपल्या श्लोकाकडे वळूया. तर तुम्हाला हे एक शेत दिसतं आहे, बरोबर? ह्या शेतामध्ये एक तुम्हाला बघा आता माझा जर तुम्ही बघत असाल तर हा शेतकरी किंवा ह्या शेताचा मालक आहे आणि ह्या शेताला एक कुंपण घातलेलं आहे आणि म्हणजे कुंपणाच्या पलीकडचं हे सगळं जे शेतजमीन आहे, हे सगळं जे आहे, तर त्या शेताचा तो मालक आहे आणि त्याला त्या शेताबद्दल त्यामुळे सगळी माहिती आहे. तिथं जर त्याला शेती करायची झाली, तर इथं काय पिकू शकतं? ही जमीन किती सुपीक आहे? कुठले फळं लावायचे, कुठली झाडं लावायची, कुठल्या अ, ही बागायती आहे का? का याच्यामध्ये कुठलं धान्य पिकू शकतं? ह्याच्या मातीची क्वालिटी काय आहे? हे सगळं त्याला माहिती आहे आणि तो छान पद्धतीने ती शेती करतो आहे. पण तेच जर त्याला ह्या शेतीबद्दल जर विचारलं, तर त्याला विशेष ज्ञान नसेल, वरवरचं थोडंफार माहिती असेल आणि हा जो आणि ही शेती झाली, ही बाजूची कुंपणाच्या पलीकडची किंवा अजून आजूबाजूची जी सगळी शेती झाली, त्याची सगळ्यांना जर विस्तृत माहिती कोणाला असेल, तर एक कॉमन फॅक्टर आपल्या सगळ्यांमध्ये जो आहे, परमात्मा, परमेश्वर, तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची विस्तृत माहिती आहे. तसंच आहे, तर आता हे जे शेत आहे, शेत म्हणजे आपलं शरीर आणि त्याच्यातला जो क्षेत्रज्ञ आहे, म्हणजे त्या त्या शरीराचा मालक म्हणू शकतो, राखण करणारा म्हणू शकतो. तर ते म्हणजे हा तो जो माणूस आहे किंवा तो मालक आहे तो. आणि ह्या म्हणजे हे शेत असेल, ते शेत असेल किंवा हे सगळं संपूर्ण जी काही जमीन आहे किंवा हे सगळं आहे, तर हे सगळ्यांचा मालकी कोण आहे? तर परमात्मा परमेश्वर आहे. अजून एक उदाहरण द्यायचं झालं, तर आपल्या देशाचे पंतप्रधान, बरोबर? आता आपल्या प्रत्येकाच्या नावावर एखादं घर असेल, एखादी शेती असेल, प्रत्येकाची एखादी अशी जमीन आहे. ती तेवढं आपलं ते घर, ते आपली मालकी हक्क तेवढाच, बरोबर? पण जेव्हा आपण ॲज अ होल कंट्री किंवा देश म्हणून आपण विचार करतो, तेव्हा राजा म्हणून आपण कोणाला म्हणतो?
तर पंतप्रधान यांना म्हणतं, हो की नाही? आणि मग त्यामुळे त्यांचं जे सगळ्यांवर लक्ष असतं किंवा सगळ्यांची जबाबदारी किंवा ते सगळे डिसिजन्स घेत असतात. जे काही निर्णय घ्यायचे ते घेत असतात. आपण फक्त आपल्या घरापुरता तेवढंच किंवा आपल्या शेतापुरतं तेवढंच मर्यादित असतं, हो की नाही? आता हे आपलं क्षेत्र म्हणजे आपलं शरीर आहे आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आपल्या शरीरामध्ये असलेला आपला आत्मा आणि परमात्मा सगळ्यांच्याच शरीरामध्ये आहे. तर अजून एक उदाहरण द्यायचं झालं, तर आता आपल्या घरामध्ये बघा आपल्या शरीराबद्दल आपल्याला माहिती असते. म्हणजे आता आपल्यापैकी कोणी किंवा मी सांगितलं, की माझं डोकं दुखतं आहे. जोवर मी सांगत नाही माझं डोकं दुखतं आहे, तर तुम्हाला समजेल का? हो की नाही? पण माझ्या शरीरात किंवा मला भूक लागली आहे, मला तहान लागली आहे, जोवर मी सांगत नाही, तर ते फक्त माझं मलाच माहिती आहे. अजून जर मी कोणाला तुमच्यापैकी जर नाही यांनाही तहान लागली आहे, यांनाही भूक लागली आहे, यांचंही डोकं दुखतंय. जोवर तुम्ही मला सांगत नाही किंवा आपल्या कोणापैकीही हे समजणार नाही. कारण की आपण फक्त आपल्या शरीराचे मालक असतो. हां, पण याची जाणीव मात्र जेव्हा आपल्या मनात हा विचार येतो, की आपल्याला भूक लागते किंवा हे तर परमात्म्याला माझ्या शरीरातलं माहिती आहे, तुमच्या अजून कोणाच्या सगळ्यांबद्दल कारण की ते परमात्मा सर्वांच्या शरीरामध्ये आहे. त्यामुळे शरीर जे आहे, शरीररूपी यंत्र जे आहे, त्याला क्षेत्र म्हटलेलं आहे आणि त्या शरीरामध्ये असलेला आत्मा आणि त्याच्यासोबत असलेला परमात्मा हे म्हणजे कोण आहेत? हे त्या शरीराचे क्षेत्रज्ञ आहेत, रक्षक आहेत, राखण करणारे आहेत, मालक आहेत, आपण असं म्हणू शकतो. इथे तो 3 ह्या शेजारच्या चित्रात 3 अवस्था दिलेल्या आहेत. ह्या 3 अवस्था अशा आहेत, की म्हणजे 4 अवस्था असतात. चतुर्युगीय किंवा तुरीय अवस्था ज्याला म्हणतो, ती साधकांसाठी असते. त्यामुळे आपल्या सामान्यांसाठी ह्या 3 अवस्था आहेत. पहिली अवस्था आहे जागृत अवस्था, ज्याच्यामध्ये आपलं शरीर, मन, बुद्धी सगळं आपलं स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर. त्याच्यानंतर आपलं हा आत्मा, परमात्मा सगळे जागृत आहेत. ते बघा ऑफिसमध्ये काम करत आहेत, हातामध्ये सिगारेट आहे, फोनवर बोलत आहे. सगळं, सगळं एका वेळी सुरू आहे. दुसरी मधली अवस्था जी आहे, त्याला स्वप्नावस्था म्हणतात. याच्यामध्ये स्थूल शरीर जे आहे ते झोपलेलं आहे. सूक्ष्म शरीर जे आहे ते जागृत आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे, की ते सूक्ष्म शरीर जागृत आहे. काहीतरी विचार असतात, काहीतरी आठवत असतं. हे सगळं त्याच्यामुळे आपल्याला स्वप्न निर्मिती किंवा ते आपल्याला ते दिसतं आणि त्याला आपण स्वप्न म्हणतो. ती स्वप्नावस्था असते. आणि चौथं जे आहे, की सॉरी तिसरं जे आहे, तर तिसरी अवस्था जी आहे ती गाढ निद्रा. म्हणजे त्याच्यामध्ये सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर दोन्हीही झोपलेले असतात. पण आपलं म्हणजे त्याला गाढ निद्रा, निद्रा अवस्था असं म्हणतात. पण आपली ही आत्मा आणि परमात्मा ह्या प्रत्येक अवस्थेमध्ये ते जागृत असतात. जी चतुर्थ अवस्था आहे, तुरीय अवस्था आहे साधकांसाठी तर ती आपल्यासाठी नसते. आपल्या ह्यासाठी ह्या 3 अवस्था असतात. आता आपण लगेच पुढे जाऊया. मग हे क्षेत्रज्ञ याचं ज्ञान जे आहे, क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णन केलेलं आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आलेलं आहे. मग हे क्षेत्र म्हणजे काय? क्षेत्रज्ञ काय आहे? तर याचं वर्णन जे आहे ते भगवंतांनी फक्त भगवद्गीतेतच सांगितलं आहे का? नाही. तर ते हे जे अपौरुषेय जे ज्ञान जे आहे ते वेदांमध्ये सुद्धा आलेलं आहे. त्याचं वर्णन वेदांमध्ये आहे. विविध पुराणांमध्ये आहे. अनेक ऋषींनी त्याचं वर्णन करून वेगवेगळ्या उदाहरणं देऊन हे प्रस्थापित केलेलं आहे आणि हे सांगितलेलं आहे. आणि मग आता आपल्याला माहिती आहे, की आपल्या शरीराभोवती 5 कोश आहेत, पंचकोश आहेत. तर हे कोश जे आहेत, तर त्याच्यामध्ये अ, जसं-जसं आपलं साधकांची अवस्था वाढत जाते किंवा जसं-जसं आपली आध्यात्मिक प्रगती वाढत जाते किंवा आपली अ, भगवंताबद्दलची आपली ओढ, श्रद्धा, विश्वास वाढत जातो. तशा-तशा ह्या अवस्था उलगडत जातात आपण असं म्हणू शकतो. सगळ्यात पहिली आहे अन्नमय कोश. अन्नमय कोश हा असा असतो, की आपल्याला भगवंताबद्दलचं किंवा मी भगवंताचा अंश आहे किंवा भगवंताबद्दलचं जे आपल्याला रिअलायझेशन जे आहे, ते फार कमी आहे किंवा जवळ-जवळ नाही. आणि मग त्यामुळे काय होतं, की आपण आपली इंद्रिय तृप्ती, आपण हे भौतिक जग, भौतिक प्रकृती यामध्येच आपण असतो किंवा तशाच आपली जीवनशैली सुद्धा तशीच असते. मग याच्यामध्ये तुमचे बरेचसे प्राणी येतात.
तुमची झाडं येतात, बरीचशी मनुष्य प्राणी सुद्धा येतात. दुसरा आहे पुढचा प्राणमय कोश. याच्यामध्ये थोडंसं वरचं अवस्था असते म्हणण्यापेक्षा, की आपण कोण आहोत? मग आत्मा काय आहे? किंवा हे थोडंसं जाणीव असते किंवा आपल्या शरीराचं प्राण आपण श्वासोच्छ्वास घेतो आहे, प्राण आहे आपल्या शरीरामध्ये, त्याचं कुठेतरी रिअलायझेशन आहे. मग प्राण म्हणजे काय? मग हे थोडंसं कुठेतरी भगवंतावर विश्वास असा नाही, पण आहे काहीतरी आहे. तर अशी जी काही अवस्था आहे, ते प्राणमय कोश. मग याच्यामध्ये सुद्धा आपले इंद्रिय जे आहेत, ते कार्यरत असतात. आपल्या शरीराची आपल्याला त्याचं रक्षण करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला तर अशा पद्धतीचा आहे तो प्राणमय कोश आहे आणि आपल्या शरीरामध्ये प्राण आहेत. मग काहीतरी पंचप्राण आहेत वगैरे हे सगळं जे आहे याची थोडीशी माहिती किंवा थोडीशी जाणीव कुठेतरी होते. तिसरं आहे ज्ञानमय कोश. मग याच्यामध्ये मनाने किंवा आपलं जे मन जे असतं, तर मनाने आपण मान्य करतो, की भगवंत आहेत. मनाने भगवंतांबद्दलची आपण कुठेतरी शोध घ्यायला लागतो किंवा नाही भगवंत, तर भगवंतांच्या ज्या विविध कला आहेत, तर त्या कलागुण जे आहेत, तर त्या कला आपण जोपासायचा किंवा आवड निर्माण होते, काहीतरी आपण वाचतो चांगलं. तर ते हे सगळं जे आहे, म्हणजे ही जी जाणीव आहे, की आपण वेगळ्या-वेगळ्या पद्धतीचं ज्ञान ग्रहण करायचं, ज्ञान गोळा करायचं किंवा ते जाणून घ्यायची जी आपली उत्कंठा आहे, तर तो आहे ज्ञानमय कोश. तिसरा आहे विज्ञानमय कोश. त्याच्यामध्ये काय आहे, की जिथे आपल्याला भगवंतांबद्दलची आपल्याला माहिती आहे किंवा आपण थोडंसं जाणलं आहे आणि मग त्याच्यानंतर आपण हळू आध्यात्मिक मार्गावर लागलो आहोत किंवा आपली प्रगती होती आहे किंवा ह्याची जाणीव आपण मग नामजप करतो. आणि आपण वेगवेगळ्या उपासना करतो. तर हे सगळं आणि मग त्याच्यानंतर ते उपासना केल्यानंतर किंवा नामजप केल्यानंतरचा जो आनंद जो आहे म्हणजे सच्चित, तर ते जे आहे तो चौथा कोश जो आहे तो विज्ञानमय कोश आहे. आणि सगळ्यात शेवटी ज्यांना अध्यात्मामध्ये प्रगती झालेली आहे, प्रगल्भता झालेली आहे, त्यांचा 5वा कोश उलगडतो आनंदमय कोश, ज्याच्यामध्ये सच्चित आनंद, हा आनंदाची अनुभूती येते. तो आनंद काय आहे? आनंदमयी जे आपण वातावरण म्हणतो किंवा ती आनंदमयी हे जे आहे म्हणजे आपण थोडक्यात सांगायचं तर पुन्हा एकदा सांगायचं तर पहिले 2 ज्या अवस्था आहेत, आपण कर्मकांड म्हणजे अगदी अन्नमय कोश म्हणजे आपण कर्मकांडामध्ये अडकलेलो आहोत. प्राणमय कोश म्हणजे आपण फार तर त्या कर्मकांडाचा कर्मयोग म्हणू शकतो किंवा त्याच्या अ, त्याची पहिली सुरुवात आपण असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर ज्ञानमय कोश म्हणजे पुन्हा ज्ञानयोग झाला. हा अष्टांग योग तर नाही म्हणता येणार, पण एक साधारण बुद्धीने कुठेतरी आपण भगवंतांच्या मान्यता देतो. आपण उपासना करतो, आराधना करतो आणि 5वं जे आहे, की आपण जेव्हा आत्म्याने भगवंतांची भक्ती करतो, प्रेम भक्ती करतो, तर तो तो कोश जो आहे तो आपला उलगडतो किंवा जागृत होतो. मग आता हे जे शरीर जे आहे आपलं, आपल्याला आता स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर आपण हे ऐकतो आहोत. मग ते कशाचं बनलेलं आहे? तर हे शरीरशास्त्रच आहे. 13वा अध्याय म्हणजे त्याचं वर्णन आलेलं आहे. पंचमहाभूत, मिथ्य अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिय, मन, 5 इंद्रिय विषय ह्यापासून आपलं जे बनलेलं असतं म्हणजे 24 घटक झाले. पंचमहाभूत 5, मिथ्या अहंकार, बुद्धी. त्याच्यानंतर आपली 10 इंद्रिये, पा 5 इंद्रिय विषय झाले 15 आणि 3 18. आपल्या त्याच्यानंतर मन, बुद्धी, अव्यक्त. अव्यक्तामध्ये आपले जे गुण आहेत, म्हणजे त्रिगुण जे आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. तर त्याला अव्यक्त असं म्हणतात. उद्याचा त्यासाठी एक वेगळा स्पेशल अध्याय भगवंतांनी दिलेला आहे. तर हे सगळं जे आहे असे 24 घटक मिळून आपलं शरीर जे आहे, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर तयार होतं. त्याला क्षेत्र असं म्हणतात. आणि ह्या 24 घटकांच्या संयोगाने इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना आणि धैर्य ह्या सर्वांच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असं म्हणतात. म्हणजे ह्या 24 घटकांच्या संयोगाने आपल्यामध्ये वेगवेगळ्या भावना निर्माण होतात. मग एखादी इच्छा निर्माण होते, आसक्ती निर्माण होते, एखाद्याबद्दलचा द्वेष निर्माण होतो, मत्सर निर्माण होतो, राग निर्माण होतो, आनंद, सुख, दुःख म्हणजे हे सगळं जे आहे, तर हे सगळं म्हणजे तुमच्यामध्ये जे धैर्य आहे, तर हे सगळं जे आहे, हे ह्या 24 घटकांपासून निर्माण होतं. म्हणजे 24 घटक कुठले आहेत? पंचमहाभूत, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिय
मन, 5 इंद्रिय विषय आणि यामुळे की आपल्या ह्याच्या संयोगाने जे एकत्रित जे तयार होतं त्याला क्षेत्र असं म्हणतात की किंवा हे आपलं शरीररूपी यंत्र जे आहे ते बनलेलं आहे. मग आता ज्ञान काय आहे? तर त्याबद्दल सुद्धा इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे. आपण 9व्या अध्यायामध्ये आपण राजविद्या राजगुह्यम त्याच्यामध्ये सुद्धा आपण ज्ञान घेतलेलं आहे आणि आजच्या अध्यायामध्ये पण भगवंत सांगत आहेत. तर त्याच्यामध्ये नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणं, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्य अहंकारारहित जन्म, मृत्यू, जरा, व्याधी इत्यादींमध्ये दुःखदोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले-बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्येही समचित्त राहणं, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणं, सामान्य लोकांपासून अलग होणं, आत्मसाक्षात्काराच्या महत्त्वाचा स्वीकार करणं आणि परमसत्याच्या तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असं मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारं अज्ञानच आहे. मग म्हणजे जणू काही ज्ञानाची व्याख्याच इथे भगवंतांनी सांगून ठेवलेली आहे. आपण म्हणतो की पहिल्या शेवटचे 6 अध्याय जे आहेत ते आपल्या जीवनशैलीबद्दल बोलतात. तर इथे आपल्याला ज्ञान काय आहे त्याचं एक विस्तृत वर्णन आलेलं आहे. आपण सगळं जाणून घेऊया. आपण त्याच्यामध्ये इथे 4 गोष्टी आहेत. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी. आपल्याला आपण म्हणतो, की आपल्याला आपल्याला माझ्या प्रत्येकाच जण आपण म्हणत असतो, की माझ्या आयुष्यात हा प्रॉब्लेम आहे. माझ्या आयुष्यात तो प्रॉब्लेम आहे. पण आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामधला जो कॉमन प्रॉब्लेम कुठला असेल, म्हणजे एक प्रत्येकाला तो फेस करावा लागतो आहे. नाहीतर कोण म्हणतं, की माझ्याकडे संपत्ती आहे, तर आरोग्य नाही. कोण म्हणतं उत्तम आरोग्य आहे, तर मग माझं मुलाचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे काही ना काहीतरी वेगळं-वेगळं ते आपण जे भौतिक प्रपंचामध्ये जे आहेत, त्या आपल्याला अडचणी वाटतात, प्रॉब्लेम वाटतात. पण सगळ्यांना सगळ्यांना आपल्या सगळ्यांना जो एक कॉमन असा प्रॉब्लेम आहे, मग तो अ, श्रीमंत असेल, धनाढ्य असेल किंवा तू अत्यंत गरीब असेल, मध्यमवयीन असेल, मध्यमवर्गीय असेल, कुठल्याही वयातला असेल, मग तो अगदी लहान तान्हं बाळ असेल किंवा मोठा म्हातारा अगदी शरीर जीर्ण झालेलं आहे 90च्या घरातला. ह्या सगळ्यांना आपण एकच प्रॉब्लेम फेस करतो ते म्हणजे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी. हे 4 प्रॉब्लेम असे आहेत, की ते कॉमन प्रॉब्लेम आहेत. म्हणजे तुमचा जन्म आणि मृत्यूच्या चक्रात तर तुम्ही अडकलेले आहात. म्हणजे पुनरपी जननम, पुनरपी मरणम हा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. आणि दुसरं जे आहे, की जरा व्याधी. म्हणजे आपलं शरीर जे आहे, शरीर आपलं जे शरीर जे आहे, ते आपण कितीही तुम्ही मेकअप करायचा प्रयत्न केला, तरी ते कालांतराने ते शरीर जे आहे, ते आपल्या एक-एक ज्या शरीर आपलं अ, चिरतरुण राहत नाही आणि मग त्याला त्या वार्धक्याच्या छटा दिसायला लागतात आणि मग त्याच्यानंतर ते शरीर हळू क्षीण व्हायला लागतं. त्याच्यानंतर आणि तुमच्या शरीराला विविध व्याधी, विविध आजार जडतात. तर जन्म, मृत्यू हा तुमचा जो काही काय म्हणू शकतो आपण कर्म आहे, त्यानुसार तुम्हाला शरीरामध्ये वेगवेगळे आजार तयार होतात, व्याधी तयार होतात आणि मग काहींचे जर प्रबळ आजार असतात, पण काहींना आजार असतात, काहींच्यावर लगेच गोळ्या सुरू होतात. 30शी उलटली, 40शी उलटली, 50शी म्हणजे असं वेगवेगळं. तर हे सगळे जे आहे, हे कॉमन प्रॉब्लेम आहेत आणि हे कुठल्याही हे सगळ्यांना फेस करावे लागतात. आता हे एक ज्ञान झालं आणि दुसरं ज्ञान म्हणजे आपण बाकीच्या गोष्टी बघूया. नम्रता. सन्मान मिळाल्याचे समाधान मिळावे म्हणून चिंताग्रस्त होऊ नये. मग आता आपण जो ज्ञानी असतो तो मुळात नम्र असतो. त्यामुळे अ, मान-सन्मान याच्या व्यतिरिक्त याच्यापासून तो परे असतो किंवा याच्यामध्ये तो उरत नाही. त्यामुळे तो कधीही चिंता रहित असतो तो आणि त्यामुळे तो नेहमी नम्र असतो. अभिमान. मग आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. हे जेव्हा समजतं, मग आत्म्याचा कसला मान, आत्म्याचा कसला सन्मान. कारण की ह्या ह्या सगळे हे जे भावना ज्या आहेत, हा अहंकार जो आहे, हा मानापमानाची जी ही समज जी आहे, ती त्या शरीराची आहे. ते त्या 24 घटकांच्या संयोगाने निर्माण झालेलं आहे. आत्म्याला हे सगळं काहीही लागू पडत नाही. त्यामुळे मान, सन्मान, अभिमान जो आहे, तो त्या शरीराचा आहे. आपला जो चिरंतन आत्मा आहे, त्याचा आणि ह्या गोष्टीचा काहीही संबंध नाही. अहिंसा. मग आपण जोवर स्वतःला आध्यात्मिक ज्ञानात उन्नत करत नाही आणि आपण हे जाणून घेत नाही, की शरीर काय आहे, आत्मा काय आहे,
त्या 24 घटकांनी बनलेला आहे आणि मग आपला आत्मा हा परमेश्वराचा सेवक आहे, हे जाणून घेत नाही आणि जाणल्यानंतर जोवर आपण हे दुसऱ्याला सुद्धा सांगत नाही, की हे सत्य आहे, हे ज्ञान आहे, म्हणजे आपण एक प्रकारची हिंसा करतो असं प्रभुपाद म्हणतो. सहिष्णुता. मग त्याच्यामध्ये आपल्यामध्ये संयम वाढतो, अपमान सहन करण्याचा सराव होतो. सहिष्णुता, संयम कशामुळे वाढतो, की जसं आपण वरील सांगितल्याप्रमाणे ह्या सगळ्या शरीराला ह्या त्या क्षेत्रासाठीच्या गोष्टी आहेत. त्याच्यावर जे विचार प्रकट होतात, भावना प्रकट होतात, त्याच्याशी निगडीत येत आहे. जो आत्मा जो आहे, तो त्या शरीराला चेतना देणारा परमात्मा, आत्मा त्याला आहे, की त्या गोष्टींचा त्या शरीराशी काहीही संबंध नाही. त्यामुळे त्याला जो अपमान जो आहे, तो जसा मान-सन्मानासारखा तो त्या शरीराचा आहे. त्याचा आत्म्याशी काहीही संबंध नाही. त्यामुळे संयम आपला वाढतो. साधेपणा, मग पुन्हा तेच, की आपण आपल्या वागण्या-बोलण्यामध्ये कुठेही मिथ्याचार नको, की मनात एक आणि बाहेर एक, कृतीमध्ये एक नाही. आपल्या वागण्यामध्ये इतका शुद्ध सात्विकपणा, सरळपणा असला पाहिजे, की समोरच्या म्हणजे इतकी ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, की समोर शत्रू जरी आला, तरी त्याला आपल्या वागण्यामध्ये कुठलंही काहीही खोट दिसता कामा नाही. तो सहजपणे आपलं जे वागणं आहे ते हे करू शकतो, समजू शकतो. स्वच्छता, मग स्वच्छता जी अंतर्बाह्य स्वच्छता आहे. नामजप आपण करणार, तर आपली अंतर्गत स्वच्छता तर होणार. आहारावर नियंत्रण येणार. आपल्या मनामध्ये जे काही आपले जे षड्रिपुजा आहेत, ज्या आपण भावना निर्मिती होते, तर त्याच्यावर कुठेतरी आपण आपण इंद्रियांवर शमन करणार आहोत. त्यामुळे त्या वासना, अपेक्षा, आकांक्षा, महत्वाकांक्षा त्याच्यावर अंकुश बसण्याचं काम म्हणजे अंतर्गत स्वच्छता, सात्विक भाव जागृत करण्याचं काम नामजप तर करणार आहे. बाकी बाह्य स्वच्छता मग तुमचं स्नानादी कर्म आहेत, शौचादी कर्म आहेत, हे सगळ्या बाह्य स्वच्छता ज्या आहेत, तर ते सुद्धा एक प्रकारचं ज्ञान आहे. ते करणं गरजेचं आहे. स्थिरता. मग आपल्याला स्थैर्य केव्हा मिळतं? आपण की जेव्हा आपल्याला माहिती आहे, की आपला काहीतरी गोल आहे, टार्गेट आहे आणि मग त्याच्यासाठी आपण काहीतरी करतो, तेव्हा आपल्याला स्थैर्य मिळतं. नाहीतर इकडे-तिकडे आपण नुसतं हात मारतोय आणि आपल्याला काही समजत नाही, की नेमकं कुठे जायचंय, काय करायचंय? आता आपल्या सगळ्यांचं असंच असतं. आपण सुखासाठी, आनंदासाठी आपण 24/7 आपण हल्ली तर वर्क फ्रॉम होम आहे किंवा ऑफिसमध्ये सुद्धा तिन्ही शिफ्ट असतात बऱ्याच जणांच्या किंवा वेगवेगळ्या शिफ्ट असतात वेगवेगळ्या वेळांच्या आणि आपण इतके त्या पैशांच्या मागे धावतो, इतके आपण बिझी असतो स्वतःला, की आणि मग म्हणजे आनंद काय आहे? म्हणजे आपण नुसतं 24/7 स्वतःला बिझी करून ठेवलेलं आहे. पण एवढंही करून आपण खरंच समाधानी आहोत का? आनंदी आहोत का? कारण की आपल्याला माहितीच नाही, की आपला गोल काय आहे? आपलं ध्येय काय आहे? आपली एक वस्तू आली, घर आलं, की लगेच गाडीची अपेक्षा होते. गाडी आली, की टू व्हीलर आली, की फोर व्हीलर. मग आधी माझ्याकडे 1 बीएचके आहे, मग 2 बीएचके हवा, 3 बीएचके म्हणजे आपलं संपतच नाही. कारण की आपल्याला गोलच माहीत नाही आणि तो आपला वाढतच जातो. अपेक्षा वाढतच जातात. पण जेव्हा आपल्याला समजतं, की आपला फायनल गोल काय आहे किंवा डेस्टिनेशन काय आहे, तर आपल्याला वैकुंठधामामध्ये जायचं आहे, मोक्ष मिळवायचा आहे. तर आपला आत्म्याचा प्रवास वेगळा आहे. तेव्हा आपल्याला आपण आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्याचा निर्धार करतो आणि तेच स्थैर्य आहे. तेव्हा कुठेतरी आपल्या ह्या भौतिक प्रपंच जो आहे, तर त्याला सुद्धा आपण कंट्रोल करायला, नियंत्रण करायला शिकतो आणि आपला हा प्रवास जो किंवा प्रगती जी आहे, ती आपण साध्य करायचा प्रयत्न करतो. आत्मनियंत्रण. मग आध्यात्मिक प्रगतीसाठी जे प्रतिकूल आहे, ते त्या गोष्टी नाकारायच्या, इंद्रियांवर नियंत्रण ठेवायचा प्रयत्न करायचा. जे आपण आता स्थिरता याच्याबद्दल बोललो, की स्थिरता आली, की आपोआप आत्मनियंत्रण येतं किंवा आपण करायचा प्रयत्न करतो. ॲट आपण विचार करतो. विचार आला, की आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा कृतीसुद्धा होते. इंद्रिय वस्तूंचा त्याग, अनावश्यक मागण्या म्हणजे आता हल्ली तर मॉल सिस्टम झालेली आहे. आपण गेलो की अनावश्यक खरेदी करत असतो. डी-मार्टमध्ये गेलं की त्या ट्रॉलीमध्ये एक-एक वस्तू उचलतच असतो, हो की नाही? अनावश्यक खरेदी आपण करत असतो. मागण्या पूर्ण करत असतो आपल्या देहाच्या, शरीराच्या, त्या इंद्रिय विषयांच्या. तर त्याची काही गरज नाही. जेवढं गरजेचं आहे, ज्याच्याने आपला शरीरनिर्वाह होणार आहे, आपला जो प्रपंच जो आहे, तो सुरळीत चालणार आहे, तेवढ्याच गोष्टींची तेवढंच आपण तेवढीच आसक्ती धरायची आणि तेवढ्याच गोष्टी ज्या आहेत, तेवढीच मागणी पूर्ण करायची. खोट्या अहंकाराची अनुपस्थिती. मग जेव्हा अहंकार जो आहे तो खोटा आहे किंवा तो त्या शरीराशी निगडीत आहे हे समजतं, तेव्हा
आपलं मन, बुद्धी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यावर नियंत्रण ठेवायचा किंवा त्या सक्षम बनवण्याचा प्रयत्न होतो. आणि आपण कोण आहोत? आपण एक कृष्ण सेवक आहोत. जिथे अहंकार नाही. अहंकार म्हणजे काय? तर मी कोणीतरी आहे. मी, माझं, मी कर्ता आहे. मी कोणीतरी वेगळं आहे. माझा सगळ्यांनी मान-सन्मान केला पाहिजे. माझी सगळ्यांनी विचारपूस केली पाहिजे. हा जो मी जो आहे, त्याला जर आपण कुठेतरी त्याचा तो जो दुय्यम आहे, तो श्रेष्ठ नाही, हे मान्य करणं. श्रेष्ठ कोण आहे? भगवान श्रीकृष्ण. आणि आपण कोण आहोत? त्याचे सेवक आहोत. म्हणजे आपण दुय्यम स्थानावर आहोत. हे जेव्हा मान्य करतो, तेव्हा निश्चितच त्या अहंकाराचं दमन होतं. पुन्हा आपण जन्म, मृत्यू, जरा, व्याधीबद्दल आपण बोललेलो आहोत आणि गुरूंकडून जाणून घेणं किंवा आपल्याला त्याच्यामुळे अजून जास्त आपल्यामध्ये आपल्या जीवनशैलीमध्ये त्याच्याबद्दल आपण प्रयत्न करून आपली जीवनशैलीमध्ये बदल करू शकतो. अलिप्तता. मग अलिप्तता म्हणजे काय? की आसक्ती किंवा कृष्णासाठी सर्वस्वाचा त्याग करण्याला तयार राहा. म्हणजे आपण पण प्रपंच करता परमार्थ साधायचा. म्हणजे आपण प्रपंचही करायचा, आपण परमार्थही साधायचा. त्यामुळे कुठल्या गोष्टी धरायच्या, कुठल्या गोष्टीचा त्याग करायचा, हे यासाठी आपण स्वतःला तयार करायचं किंवा आपण तयार होऊ शकतो किंवा आपण ती आसक्ती जी आहे त्याचा त्याग करू शकतो. त्याच्यानंतर कुटुंब, पत्नी, मुलं इत्यादींच्या बंधनात नाही अडकायचं. म्हणजे जेव्हा आपण कृष्ण भावनाभावी जीवन जगतो, आपण प्रपंच पण करतो. पण प्रपंच करता किती त्याच्यात अडकायचं, किती आपण त्या भावनेमध्ये अडकायचं, किती आणि आपण किती ते प्रपंचही नीट सांभाळायचा आणि आपण त्यासोबत भगवंतांची भक्ती करायची, स्वतःला वेळ द्यायचा, भगवंतांची उपासना करण्यासाठी वेळ द्यायचा. तर हे हे जे आहे तर आपण कुठल्याही बंधनात न अडकता आपल्यामध्ये आपण जेव्हा भगवंतांसाठी वेळ देतो, तर हे सुद्धा एक प्रकारचं ज्ञान आहे आणि ते सुद्धा आपल्याला अ, सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आहे चित्तवृत्ती. मग भौतिक नफा, तोटा या पाहून आनंदित किंवा दुःखी न होणे, अखंड भक्ती सेवा चालू ठेवणे. मग आता भौतिक नफा, तोटा जे आहे म्हणजे तो क्षणिक आनंद असतो, की नाही आनंद होतो. नफा झाला की आनंद होतो किंवा तोटा झाला की दुःखही होतं. पण तो क्षणिक असतो. तेवढ्यापुरता तेवढा असतो. तो काय असा आता तो क्षणिक आनंद हे करण्यापेक्षा आपण जे अखंड भक्ती सेवा ठेवून जो आपला चिरंतन आनंद आहे, तर त्याच्या प्रयत्नात आपण करू शकतो. त्याच्यानंतर अखंड भक्ती सेवा म्हणजे अनन्य भक्ती योग की आपण भक्तीच्या वेगवेगळ्या आपल्याला प्रक्रिया सांगितलेल्या आहेत, 9 प्रकार सांगितलेले आहेत, नवविधा भक्ती. त्याच्यामधले कुठल्यातरी एका भक्तीत किंवा त्याच्यामधल्या एका कुठल्याही गोष्टीमध्ये आपण स्वतःला गुंतवून ठेवणं, जेणेकरून आपल्याला भगवंतांचा विसर नाही पडता. का मग आपल्या रोजच्या व्यवहारातही भगवंतांचं नामस्मरण आपल्याकडनं रोज झालं पाहिजे. कुठलंही काम आपण करत असलो तरी त्यांचं नाम त्यांचं स्मरण राहिलं पाहिजे. त्यांना स्मरणात ठेवून काम केलं पाहिजे. निर्जन ठिकाणी राहण्याची आकांक्षा. मग भौतिकवादी लोकांमध्ये मिसळण्याची इच्छा नाही. भक्तांच्या सहवासात राहा. म्हणजे आपण जेव्हा भौतिकवादी लोकांमध्ये किंवा आपण जे नास्तिक लोकांमध्ये राहिलो, जसा आपला संघ असतो म्हणजे वाण नाही तर गुण लागतो आपण म्हणतो की नाही? मग आपण नास्तिक लोकांमध्ये राहिलो. सध्या आजूबाजूला आपण उद्या बघणारच आहोत. पण आपल्या ह्या कलियुगामध्ये रजोगुण आणि तमोगुणाचा प्रभाव इतका आहे. त्यामुळे भगवंतांवरची विश्वास, श्रद्धा जी आहे, ती तेवढी दृढ नाही आहे किंवा प्रत्येकामध्ये ती वेगवेगळी आहे. त्यामुळे कमी-अधिक प्रमाणात अधिक असेल तर काही वाटत नाही, पण कमी असेल तर त्याचा परिणाम आपल्यावरही होऊ शकतो. त्यामुळे आपण अशा लोकांपासून अलिप्त राहून भक्तांच्या सहवासामध्ये राहा आणि म्हणून कदाचित तो ए फॉर्म्युला तयार झाला आहे. प्रभुपादांनी सांगितलं आहे, की त्याच्यातला जो असोसिएशन म्हणजे तुम्ही भक्तांच्या संघात राहिला, त्यांच्याबरोबर तुम्ही आपली ही प्रगती करू शकता. मग सामान्य लोकांपासून अलिप्तता म्हणजे जे आपण आत्ताच ऐकलं ते आणि आत्मसाक्षात्काराचं महत्त्व स्वीकारणं म्हणजेच की भक्ती नसलेलं म्हणजे आपण जे आपल्या 24 तासामध्ये आपण जर आता कोणी सांगितलं की 16 माळा जप करायचा. तर आपण लगेच म्हणू, "बापरे! कुठे वेळ आहे? किती वेळ लागेल? 2-2.5 तास लागतात. एवढा वेळ कोणाकडे?" असं आपण म्हणतो की नाही. पण जर आपली दिनचर्या जर आपण एका ठिकाणी लिहून काढली, सकाळी उठल्यावर आपण काय करतो? त्याच्यानंतर प्रत्येक जर आपण मिनिटा-मिनिटाचा हिशोब ठेवला, तर आपल्याकडे निश्चितच आपण बराचसा वेळ जो आहे, तो आपण वाया घालवत असतो. कारण नसताना तो वेळ वाया घालवत असतो. त्याचा आपल्याला काही उपयोग नाही. तासनतास टीव्ही बघत असतो. तो रोज पेपर वाचून त्या राजकारणावर आपण तासनतास चर्चा करत असतो.
आणि अजून काही कोणाशी फोनवर आपण म्हणजे 5 मिनिटाचं काम असतं, पण अर्धा तास तर आपण सहज घालवतो आणि असे वेगवेगळे आपण जे आपण वेळ जो आपण तो वेळ आपण सत्कारणी लावू शकतो. भगवंतांच्या भक्तीसाठी लावू शकतो, उपासनेसाठी लावू शकतो. तर हे सगळे जे आहे ते ज्ञान आहे आणि याच्या व्यतिरिक्त जे सगळं आहे ते अज्ञान आहे, असं भगवंत सांगता आहेत. आपण लगेच पुढे जाऊया. मग ज्ञेय म्हणजे काय? ज्ञेय म्हणजे काय याचं मी तुला आता वर्णन करून सांगणार आहे. जे जाणल्याने तू अमृताचं आस्वादन करू शकशील आणि अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणाच्या पलीकडे आहे. मग आता आपण क्षेत्रज्ञ ऐकलं, ज्ञान ऐकलं, तर आपण ज्ञेय काय आहे ते पण बघूया आणि लगेच भगवंत म्हणत आहे, सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रियम विवर्जितम असक्तम सर्वभूचैव निर्गुणं गुणभोक्तृ परमात्मा हा सर्व इंद्रियांचं मूळ उगमस्थान आहे. पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी तो अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर तो प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. तर पुन्हा इथं अचिंत्य तत्व जे आहे त्याचं वर्णन आलेलं आहे, की परमात्मा हे सगळ्या इंद्रियांचं आपण म्हणू शकतो मूळ उगमस्थान आहे. आणि तरीही तो इंद्रिय रहित आहे. म्हणजे त्याला कुठल्याही इंद्रियांची आसक्ती नाही, की कुठल्याही इंद्रिय विषयांबद्दलची ओढ नाही. आणि तो सर्व जीवांचा म्हणजे सगळ्यांचा पालनकर्ता आहे. सगळे जे जीव आहेत, जीवात्मा आहे, ज्याला आपण स्फुल्लिंग म्हणू शकतो, अंश म्हणू शकतो, तर हे भगवंतांपासूनच निर्मिती झालेली आहे, तयार झालेले आहे. पण आणि तो त्यांचा पालनकर्ता सुद्धा आहे. नुसती निर्मिती केलेली आहे का? नाही. तर हे जे ब्रह्मांड जे निर्माण झालेलं आहे, त्याचं पालन करायचं काम, पालन-पोषण करायचं काम, भरण-पोषण करायचं कामही भगवंत करत आहेत. आणि हे सगळं करत असताना ते कुठल्याही आसक्तीमध्ये अडकत आहेत का? की हा जीव माझा अत्यंत प्रिय आहे, तो मग त्याच्या मी आसक्त म्हणजे त्याच्यासाठी आसक्ती आहे, की आपण त्याच्यासाठी मग आपण आपलं कदाचित आपण त्या बुद्धिभ्रंश होऊ शकतो, भ्रम होऊ शकतो, हो की नाही? त्यामुळे आसक्ती कशात नाही. परमेश्वर हा नेहमीच जो आहे तो सगळ्या गोष्टींपासून अनासक्त आहे. म्हणून तो परमेश्वर आहे. आणि मग तो आपल्यामध्ये जे 3 गुण आहेत, त्या 3 गुणांचा स्वामी कोण आहे? त्या 3 गुणांची निर्मिती कोणापासून झालेली आहे? ते भगवंतांपासून झालेली आहे. आणि मग पुढे आपण बघूया, की बहिरंतश्च भूतानां चरं चरमेव च सूक्ष्मत्वाद विज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. मग आता परमसत्य हे सर्व चराचर आणि प्राणिमात्रांच्या अंतरंगात आहे आणि बाहेरही आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहण शक्ती पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. मग परमात्मा, परमेश्वर, भगवान श्रीकृष्ण ते अत्यंत दूर आहेत, अत्यंत ते त्या गोलोक वृंदावनमध्ये आहेत. पण ते तिथेच आहेत का? नाही. ते यत्र तत्र सर्वत्र आहेत. ते चराचरात व्यापून राहिलेले आहेत. ते जळी-स्थळी, काष्ठी, पाषाणी आहेत. आपल्या एवढंच कशाला आपल्या अंतरंगात सुद्धा स्थित आहेत. मग आपल्याला दिसतायत का? की हां, इथे-इथे परमात्मा बसलेला आहे, इथे परमेश्वर आहे, इथे दिसतो का? नाही. त्याची जाणीव तरी आपल्याला होते का? पण जरी आपण 7वा-8वा अध्याय वाचला, की पाणी पाणी प्यायलं, की त्या पाण्याच्या रसामध्ये भगवंत आहे. पण पाणी पिताना आपल्याला भगवंताचं स्मरण होतं का? हे पाणी खूप छान आहे, कारण याच्यामध्ये भगवंतांचं हे अस्तित्व आहे. आपण असं म्हणतो का? नाही. कारण आपण आपल्या भौतिक इंद्रिय आपली इंद्रिय जी आहेत ती भौतिक इंद्रिय आहेत. त्यामुळे आपल्या आपल्या जाणण्याच्या, पाहण्याच्या आपली सदोष इंद्रिय आहेत. त्यामुळे त्याच्या पलीकडे जे आहे, त्यामुळे ते अत्यंत दूर पण आहे, अत्यंत जवळ पण आहे. पण ते आपल्याला समजत नाही. ते चराचरात व्यापून झालेलं आहे. ते अंतर्बाह्य आहे. तरी त्याची आपल्याला ते परमात्मा, परमेश्वर इथे एक छोटं उदाहरण आहे आणि ते भक्तांचं रक्षण करत असतात. ते कुठेही असले तरी कारण की पालन-पोषण करत असतात. परीक्षित राजांचं उदाहरण आहे. परीक्षित राजा जेव्हा मातेच्या उदरामध्ये होते, तेव्हा अ, अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडलं होतं आणि त्या ब्रह्मास्त्राची तोड काही त्यांच्याकडे नव्हती. पांडवांवर अत्यंत राग आला होता. त्यामुळे त्यांना निर्वंश करण्यासाठी त्यांनी परीक्षित राजांचं जेव्हा ते मातेच्या उदरात होते, तेव्हा त्यांच्यावर बाण चालवला होता. आणि मग अ, त्या ब त्या बाणाला काही त्या ब्रह्मास्त्र आहे, त्यामुळे त्याला तोड नाही. ते ते जाणारच. त्याला म्हणून भगवंत, परमात्मा, परमेश्वर सगळ्यांमध्ये असतात ना. मग ते त्या गर्भामध्ये सुद्धा होते. मग त्या गर्भामध्ये असलेले, आपल्या सगळ्यांमध्ये असलेले क्षीरोदक्षाय विष्णू, ते बाहेर आले आणि ते ब्रह्मास्त्र त्यांनी परत फिरवलं किंवा त्यांनी
त्यामुळे त्यांनी त्या परीक्षित राजांचं जे आपल्या मातेच्या उदरामध्ये होते त्याचं रक्षण केलं. म्हणजे भक्तांचं सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी भगवंत जे आपले पालन-पोषण करत असतात ते अंतर्बाह्य सर्वत्र असतात आणि म्हणून ते आपल्या जवळही आहेत आणि आपल्या दूरही आहेत. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचा उगम तो आहे. भौतिक अंधाराच्या अतीत आहे, अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, तोच ज्ञेय आहे आणि ज्ञानाचं ध्येयही तेच आहे. सर्वांच्या हृदयामध्येही ते स्थित आहे. मग आपण रोज श्लोक म्हणतो, "ओम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया." आपल्या सगळ्यांमध्ये एक अज्ञानरूपी अंधकार भरला आहे आणि त्यामुळे आपल्या संभ्रमामध्ये आहे. पण तेच त्या प्रकाशाचं ते ज्ञानरूपी प्रकाश सुद्धा तेच आहे. तेच स्रोत आहेत. तेच अव्यक्त आहे. तेच या 3 गुणांचे स्वामी सुद्धा आहेत. तेच ज्ञान आहे. तेच ज्ञेय आहे. ज्ञानाचं ध्येय सुद्धा तेच आहेत. तेच सगळ्यांच्या मग ते कोण आहेत? तर आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित आहेत. परमात्मा, परमेश्वर, भगवान श्रीकृष्ण ज्यांना आपण भगवान म्हणतो, ते षट ऐश्वर्यांनी परिपूर्ण आहेत. असे तेच ज्ञानही तेच आहेत. ज्ञानाचं ध्येयही तेच आहे. म्हणजे ज्ञानाचं ध्येय काय आहे, की आपल्याला त्या परमेश्वराचं, त्या परमात्म्याचं सेवक व्हायचं आहे. आत्म्याने सेवा करायची आहे. आपल्या आत्म्याने त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. आपल्याला वैकुंठ धामापर्यंत पोहोचायचं आहे. आपल्याला अ, ह्या मुक्त आपला जो बद्ध आत्मा आहे, तो आपल्याला मुक्त करायचा आहे. आणि ज्ञेय काय? तर तेच परमात्मा, परमेश्वर ते आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित आहेत. लगेच आपण पुढे जाणार आहोत. पण हे शक्य आहे का? तर त्याच्याबद्दलही सांगता आहेत. अशा प्रकारे क्रियाकलापांचं क्षेत्र, ज्ञान आणि ज्ञेय हे मी तुला थोडक्यात सांगितलं, वर्णन केलं. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. जे भक्त आहे, ज्यांची श्रद्धा दृढ आहे, विश्वास आहे, तर त्यांना ह्या गोष्टीची जाणीव आहे आणि ते निश्चित भगवंतांची प्राप्ती करू शकतात. त्यांची कृपा मिळवू शकतात. पण बाकीचे सगळेच नाही मिळू शकत. त्याच्यामागचं काय कारण आहे? भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे तू जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासूनच उत्पन्न होतात. पण आपण या भौतिक प्रकृतीमध्ये अडकलेलो आहोत. त्यामुळे विकारही आहेत आणि ते 24 घटक तर आपण आताच पाहिले. त्यामुळे वेगवेगळ्या भावना तयार होतात, वेगवेगळे विकार आपल्याला तयार होतात. त्रिगुण तर सोबत त्या 24 घटकांचाच एक भाग आहे. त्यामुळे आपला हा भौतिक प्रकृतीमध्ये अडकलेला आपला हा जो जीव जो आहे, तो आत्मा ज्याला आपण बद्ध आत्मा म्हणतो, त्याच्यामुळे हे सगळे गुण तयार होतात. वेगवेगळ्या विषय वेगवेगळ्या आसक्ती तयार होतात आणि मग काय होतं, कार्यकारण कर्तृत्वे हेतू प्रकृती उच्यते. पुरुषं सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतू उच्यते. मग प्रकृती ही सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले, तर जीव संसारातील विविध सुख-दुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले पाहिजे. मग आपण जर कुठेतरी म्हटलं, की ह्या प्रकृतीमुळे मग आपल्या आपल्या हे 3 गुण जे आहेत, ते त्या आपण या प्रकृतीमध्ये अडकलेलो आहोत. म्हणून ते 3 गुण आपल्यामध्ये आहेत की नाही? आणि मग त्या ह्या प्रकृतीमध्ये पंचमहाभूत आहेत. त्या पंचमहाभूतांनी आपलं शरीर तयार झालेलं आहे. अहंकार हा त्या प्रकृतीचा भाग आहे. म्हणजे स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर. मग आपण जर म्हटलं, की त्या गोष्टींमुळे ह्या सगळ्या गोष्टी तयार झाल्या. पण ज्या अपेक्षा आहेत, ज्या वासना आहेत, ज्या इच्छा आहेत, त्या कोणाच्या आहेत? तर त्या त्या तो जीव त्याच्यामध्ये अडकल्यामुळे त्या जीव तयार करतो की नाही, त्या इच्छा, आकांक्षा आहेत. आपण 3 कर्ते पाहिलेले आहेत. जीव जो आहे तो इच्छा निर्माण करतो. परमात्मा जो आहे तो ते पूर्ण करेल की नाही हे ठरवतो आणि प्रकृती ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सगळी व्यवस्था करतो. म्हणजे आपण जर म्हटलं, तर कार्य आणि कारणीभूत जरी प्रकृती जरी असली, तरी आपण त्या सुख-दुःखांच्या उपभोगास कारणीभूत आपण आहोत. म्हणजे जीव आहे. कारण इच्छा व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य त्याच्याकडे आहे. मग ती इच्छा चांगली असेल किंवा वाईट असेल. आपण लगेच पुढे जाऊया आणि म्हणून काय होतं, पुरुषा प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतीच्या गुणान् कारणं गुणसंगोऽस्य सत्सत् योनिर्जन्मसु. मग याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. त्याप्रमाणे त्याला विविध योनींमध्ये बरे वाईट प्राप्त होते. मग इथे त्या आपल्याला माहिती आहे, की आपण कर्मबंधनात अडकतो. वेगवेगळ्या इच्छा, आकांक्षा, वेगवेगळी कृती आपण करतो. त्यामुळे मग ते कर्म, विकर्म, अकर्म असं क्लासिफिकेशन होतं. आपण त्या कर्माच्या बंधनात अडकतो. चांगलं कर्म असेल तरी
उपभोगण्यासाठी या, सुख उपभोगण्यासाठी या, वाईट कर्म असेल तर अधःपतन होतं किंवा दुःख भोगण्यासाठी तुम्हाला जन्म घ्यायचाच आहे. मग आपण वेगवेगळ्या योनींमध्ये जन्म घेतो. कारण आपण ह्या प्र कर्माच्या बंधनामध्ये अडकलेलो आहोत. जे कर्म करतो, या भौतिक प्रकृतीमध्ये आपण अडकलेलो आहोत आणि मग आपण तिथेच आपलं जीवन व्यतीत करतो. तो कालावधी सुद्धा आपल्याला माहिती आहे. ब्रह्मांडाचा 1 दिवस, 1 रात्र, रात्र झाली की आपण त्याच्या त्या जी आपली ही सृष्टी जी आहे तिचा लय पावतो. आपण विरघळतो आणि आपला असहाय्य जीव पुन्हा जन्म घेतो नव्याने. जेव्हा ब्रह्मदेवांचा दुसरा दिवस उजाडतो आणि मग याच्यातनं आपल्याला हे सगळं सुरू असतं आणि मग हे सगळं आपण जे कर्म करत असतो, त्या कर्मबंधनात अडकलेलो असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला एक काय म्हणू शकतो की नाही एक परवानगी देणारा तर हा श्लोक खूप महत्वाचा आहे. उपदेष्टा हनुमंता च भर्ता भोक्ता महेश्वर. परमात्मेती चाप्युक्तो देहेस्मिन पुरुष पर. तरीही या शरीरात आणखीन एक दिव्य भोक्ता आहे, जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, देखरेख करणारा आहे, परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि परमात्मा म्हणून ओळखला जातो. 3 कर्ते सांगितले. बरोबर 5व्या अध्यायात पाहिलेलं आहे. आता परत आपण बोललो. 3 कर्त्यांमधला एक परमात्मा आहे. माझ्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली, की मी हात वर करायचा. मग ती इच्छा निर्माण झाली, तर ती इच्छा पूर्ती कोण करतं? उपदेष्टा हनुमंता. मग तो परमात्मा जो आहे, तो बघतो, की बाबा हिचं कर्माचा बॅलन्स काय आहे? ही हात वर करायची इच्छा आहे, ती पूर्ण करू शकते का? का नाही करू शकत? मग तो बघतो, नाही बाबा करू शकते. मग ती हात मग तो आपल्या प्रकृतीला तसा निर्देश करतो आणि मग प्रकृती आपल्या त्या म्हणजे आपण प्रकृतीचेच भाग आहोत. त्यामुळे आपले ज्ञानेंद्रिय जे आहेत, त्या कर्मेंद्रियांना तसा निर्देश पाठवतात आणि मग माझा हात आपोआप वर होतो. हे फ्रॅक्शन ऑफ सेकंड किंवा त्याच्याही कमी वेळामध्ये या सगळ्या गोष्टी घडत असतात. पण आपल्यामध्ये जो उपदेष्टा हनुमंता म्हणजे आपल्यामध्ये जो बसलेला परमात्मा परमेश्वर आहे, तो एक प्रकारचा ऑब्झर्व्हर आहे. तो सगळं बघत असतो आणि नुसता बघत नाही, तर आपली जी काही इच्छा आहे, ती पूर्ण करायची की नाही, त्याची अनुमती देणारा तो आहे. उपदेष्टा हनुमंताच भर्ता भोक्ता महेश्वर. तो कोण आहे? परमात्मा परमेश्वर तिन्ही लोकांचा मालक. कोण आहे? सर्वोच्च मालक आहे. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोकही महेश्वरम. हो की नाही? आपण 5व्या अध्यायात शिकलेलो आहोत. जो देखरेख करणार आहे, जो ऑब्झर्व्हर आहे आणि तोच परवानगी द्यायची की नाही द्यायची. मी चालू शकेल की नाही याची परवानगी सुद्धा तो देतो. बरेच जण बघा वृद्धापकाळामध्ये शरीर जीर्ण होतं, की बरेच जण अगदी बेडरिडन असतात किंवा वेगवेगळ्या व्याधीत जडलेल्या असतात, पण आपण रोजच्या हालचाली सुद्धा करू शकत नाही. त्याचं कारण असं आहे, की आपला बॅलन्सच संपलाय हो कर्माचा. तुम्ही कितीही धावायचा, चालायचा प्रयत्न केला, पण तो बॅलन्स संपलाय. काय करणार परमेश्वर? कुठून देणार परवानगी? हो की नाही? मग हाच जो आहे, जो हे सगळ्यांचा डेटा फाईल त्यांच्याकडे आहे. सगळे हिशोब जो मांडत असतो आणि त्या पद्धतीने तो सगळं हे चालवत असतो. तर कोण आहे? परमात्मा, परमेश्वर, ज्याला आपण आपण कोण म्हणू शकतो? मग इथे आपण म्हटलेलं आहे, की उपदेष्टा हनुमंताच भर्ता भोक्ता महेश्वरम. सुहृदं सर्वभूतानां. ते सगळ्यांचे मित्र सुद्धा आहेत. 5व्या अध्यायात आपण म्हटलेलं आहे, परमेश्वर म्हणून आपण त्यांना ओळखतो. जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधीचे तत्व जाणतो, त्याला निश्चितच मोक्षप्राप्ती होते. त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याला पुनर्जन्म मिळत नाही. मग हे आपलं शरीर म्हणजे क्षेत्रज्ञ, भौतिक प्रकृती, जीव म्हणजे आपण आत्मा, जीवात्मा आणि ह्या 3 गुणांनी जडलेले विकार, भावना हे सगळं ज्याला हे क्रिस्टल क्लिअर माहिती आहे, की हे असं आहे, हे असं आहे. हे जो तात्विक पद्धतीने जाणतो, तो निश्चितच आपली आध्यात्मिक प्रवास जो आहे, आध्यात्मिक प्रगती करण्यामध्ये मार्गस्थ होतो आणि निश्चित मोक्षप्राप्ती करतो, क्रमशः मोक्षप्राप्ती करतो आणि मग एकदा मोक्ष मिळाला, की मग त्याचा पुनर्जन्म नाही. तो ह्या जन्म-मृत्यूच्या चक्रात अडकत नाही किंवा तो ह्या ब्रह्मांडामध्ये पुन्हा अडकत नाही. आणि मग काहींना ध्यानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, काहींना निष्काम कर्माद्वारे फलदायी इच्छांशिवाय परमात्म्याचा साक्षात्कार होतो. मग असा मुक्ती कशी मिळते किंवा आपण कसा तो प्रवास साधू शकतो? तर तुम्ही ध्यान करा, ध्यानस्थ व्हा. तुम्ही जे ज्ञान ग्रहण करता आहेत, त्याचं अनुशीलन जरी केलं म्हणजे तुम्ही जे ऐकलं, जे वाचता आहात, ते
तर त्याच्यानुसार आपण आपली जीवनशैलीमध्ये जर बदल केला, म्हणजे प्रपंच करता करता परमार्थ साधायचा किंवा काहींना निष्काम कर्म म्हणजे आपण जे काही कर्म करतोय, प्रपंच करतोय अगदी सगळं व्यवस्थित, सकाळपासून रात्रीपर्यंत दिवस-रात्र करतो आहे. पण फळाची कुठलीही अपेक्षा नाही हो. तो भगवंतांचा प्रपंच आहे, मला सांभाळायला दिलाय, मी आपलं करायचं करणार आणि त्या जे काही आहे भगवंत बघून घेईल. अशा भावनेने जो सगळं कर्म करतो, पण म्हणजे तो त्याची प्रपंचही उत्तम करतो आहे. भगवंतांची भक्ती उत्तम करतो आहे आणि तो भगवंतांचा प्रपंच म्हणून उत्तम पद्धतीने करतो आहे. नाहीतर लगेच कुठलीही जबाबदारी झटकून द्यायची नाही हो. तो पर्व याचा आहे. म्हणजे आपण लगेच गैरसमज तयार होतात म्हणून. तर ते सगळं जे उत्तम पद्धतीने करतोय, भगवंतांचा भक्त म्हणून करतो आहे, सेवक म्हणून करतो आहे. तर असा जो निष्काम कर्म करतो आहे, अशा सगळ्या ना फलदायी इच्छांशामध्ये जे सगळं करतो आहे, त्याला परमात्म्याचा साक्षात्कार झाल्याशिवाय राहत नाही, आध्यात्मिक प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तर इतरांकडून ऐकून पुरुषाची पूजा करू लागतात आणि अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म-मृत्यूचा मार्गही ओलांडतात. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं, की कोणाला आपल्याला अ, म्हणजे तो योग साधनेमध्येच आहे किंवा त्याचा पुण्यकर्म चांगला आहे म्हणून तो ह्या आध्यात्मिक मार्गावर लागला आणि त्याचा अ, हळू-हळू प्रगती झाली, प्रगल्भता झाली असं नाही. आपण आपल्याला अध्यात्म काय आहे हे माहीत नसेल, पण आपण कोणाकडनं ऐकलं, जाणलं आणि आपण त्या भगवंतांची पूजा करायला सुरुवात केली, भगवंतांना शरण गेलो, कृष्णाला शरण गेलो, तर निश्चितच आपली ही उपासना भगवंत स्वीकारतात आणि त्याचा आपल्याला त्यांचा कृपाप्रसादही मिळतो. आपली ही जन्म-मृत्यूच्या मार्गापासून सुटका होते. आपण सगळं क्रमशः होतं. ओव्हरनाईट काही होत नाही, की आज मी जप केली आणि उद्या मुक्तता नाही. हळू सगळं होतं, ग्रॅज्युअली होतं. पण तो विश्वास, ती उपासना करणं महत्त्वाचं आहे. तो निश्चय करणं महत्त्वाचं आहे. पुढे लगेच जाऊया. हे भरत शर्भ चर आणि चर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस, ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होतं. मग आता पुन्हा एकदा आपण विज्ञान काय आहे ते बघूया. या भौतिक प्रकृतीमध्ये जे चल आहे, जे अचल आहे, हे सगळं जे जे अस्तित्व जे दिसतं आहे, जे दिसत नाही आहे, पण ज्याची जाणीव होती आहे, तर ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जे आहे, हे त्याच्या संयोगापासून बनलेलं आहे. नुसतं क्षेत्र असेल, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या शरीराचं नुसतं क्षेत्र आहे. आपण काय म्हणतो त्याला? बॉडी म्हणतो. हो की नाही? प्राण नसलेलं क्षेत्र, प्राण नसलेलं शरीर याला आपण बॉडी म्हणतो. पण जेव्हा आपण त्याच्यामध्ये प्राण येतात, तेव्हा त्याला आपण शरीर म्हणतो. त्याला आपण एक नाव देतो. हो की नाही? त्याची एक वेगळी ओळख आपण तयार तयार करतो. त्याला आपण वेगवेगळ्या हो की नाही? ते शरीर चालू शकतं, बोलू शकतं. तर त्याच्यामध्ये जर चेतना नसेल, त्याच्यामध्ये जर क्षेत्रज्ञ नसेल, तर ते शरीर कसं असतं? हो की नाही? त्यामुळे त्याच्या संयोगाने ही सगळी सृष्टी जी आहे ती निर्माण झालेली आहे. म्हणजे क्षेत्र आहे, पण क्षेत्रज्ञ नाही तर नाही. ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ मिळून ही संपूर्ण सृष्टी, हे ब्रह्मांड तयार झालं आहे. ब्रह्मांडाची निर्मिती झाली, पण तिथे गर्भोरक्षाय विष्णू आहेत आणि म्हणून ब्रह्मांड जे आहे त्याला सचेतन आहे असं आपण म्हणू शकतो. मग त्याच्यापासून ब्रह्मदेवांची निर्मिती, मग सृष्टीची निर्मिती. मग ह्या ब्रह्मदेवांपासून म्हणजे ब्रह्मदेव हे प्रथम सजीव आहेत आणि प्रत्येक सजीवामध्ये भगवंत क्षीरोदक्षाय विष्णू म्हणून तिथे आहेत, स्थित आहेत. ते चेतना देण्याचं काम करत आहेत. आणि म्हणजे त्याच्या संयोगानेच हे संपूर्ण ब्रह्मांड हे सगळं जे आहे हे निर्माण झालेलं आहे. मग पुढे बघूया. समं सर्वेषु भूतेषु तिष्ठतं परमेश्वरं न विनश्यन्त यः पश्यति स पश्यति. मग जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. पुन्हा तेच ब्रह्मस्तर, समभाव, समानता, की प्रत्येकामध्ये मग तो पशु आहे, पक्षी आहे, प्राणी आहे, झाड आहे, मनुष्य प्राणी आहे. अ, मग त्याच्यामध्ये सुद्धा नर, मादी म्हणजे आपण लगेच बाई माणूस लगेच भेदाभेद सुरू होतो की नाही आपला. तर हे सगळं जो पाहतो, तर जो यथार्थ रूपाने पाहतो, ज्याच्याकडे ज्ञान आहे, की हा प्रत्येक आहे, सगळेजण भगवंताचे अंश आहेत. भगवंताचं स्फुल्लिंग आहे. याच्या सगळ्यांमध्ये परमात्मा स्थित आहे. आणि अशा पद्धतीने आपण त्यांच्याशी आपलं वागणूक असते, मैत्रीचं नातं असतं. तशा पद्धतीने आपण समभावाने प्रत्येकाशी वागत असतो. तर
असा तो यथार्थ रूपाने पाहतो, असं भगवंत म्हणतात. कारण त्याला ते ज्ञान काय आहे हे माहिती आहे. प्रत्येकाच्या मध्ये परमात्मा स्थित आहेत हे माहिती आहे. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामध्ये स्वतःची अनुभूती होऊ देत नाही. याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. मग ज्याला ही समभावना प्राप्त झालेली आहे, की समानता प्राप्त झालेली आहे, मग अशा मनुष्याचं अधःपतन होत नाही. कारण तो मनाने प्रगल्भता आलेली असते, बुद्धी सक्षम झालेली असते आणि असा मनुष्य निश्चितच क्रमशः परमगतीला प्राप्त होतो, मोक्ष मार्गाला प्राप्त होतो. वैकुंठ धामापर्यंत तो पोहोचतो, भगवंतापर्यंत निश्चित पोहोचतो. मग भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काही करत नाही, हे तो प्रत्यक्षात पाहतो. मग जो मनुष्य जो आहे, की ज्याला हे माहिती आहे, क्रिस्टल क्लिअर आहे सगळं, की हा आपण क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ काय आहे, भावना कशा तयार होतात. म्हणजे आपल्या ह्या सगळ्या भावना ज्या आहेत, आपले हे जे षड्रिप विकार जे आहेत, ह्या वासना, ह्या इंद्रिय विषय जे आहेत, या इच्छा, आकांक्षा ज्या आहेत, राग असेल, लोभ असेल, सुख-दुःख हे सगळं जे आहे, की ह्या शरीराद्वारे निर्माण केलेल्या क्रिया आहेत आणि ह्या वेगवेगळ्या आपण लगेच प्रतिक्रिया देत असतो बघा. कुठल्याही गोष्टीवर आपण मान, सन्मान, आपल्याला आदर हवा, म्हणजे हे सगळं जे आहे, हे त्या शरीराशी निर्मित आहे. शरीराने निर्माण केलेलं आहे. पण ते शरीर जे आहे ते नाशवंत आहे आणि त्या शरीराला चेतना देणारा माझा आत्म्याशी या गोष्टीचा काहीच संबंध नाही आहे. हे जो जाणतो, तो प्रत्यक्षात जाणतो, असं इथे भगवंत सांगतायत. म्हणजे शरीर हे एक यंत्र आहे. आपल्या आत्म्यावर आरूढ झालेलं, की आपला आत्मा जो आहे कार्य करण्यासाठी, कर्म करण्यासाठी आपल्याला एका यंत्राची गरज आहे आणि ते यंत्र म्हणजे हे शरीर आहे. हे क्षेत्र आहे आणि क्षेत्रज्ञ काय आहे तर आपला आत्मा आणि आपला परमात्मा. हे जो जाणतो तो निश्चितच प्रत्यक्षात पाहतो असं भगवंत सांगत आहेत. मग बऱ्याच जणांना असं वाटत असतं, की आपल्या शरीरामध्ये आपला आत्मा आहे म्हणजे तो आत्मा मिसळून गेला आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे छान इथे उदाहरण आहे. भगवंतांनीच दिलेलं आहे. भगवंत सगळं विस्तृतपणे सांगत आहेत. आपला क्षितिज आपल्याला माहिती आहे. तर क्षितिज आपण कितीही पुढे-पुढे गेलो आपल्या डोळ्याला दिसतं. ते डोळ्याचा संभ्रम आहे तो, की आकाश आणि पृथ्वी जी आहे ती टेकलेली आहे, जोडलेली आहे, गेलेली, मिसळलेली आहे. पण वास्तव्यात तसं असतं का? नाही. त्याचप्रमाणे आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपाप्रमाणे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मदृष्टीत स्थित असलेला आत्मा त्या शरीरात वसलेला असला तरी शरीरात मिसळत नाही. आपला आत्मा ह्या शरीरामध्ये जरी आहे, वास्तव्य त्याचं ह्या शरीरामध्ये आहे. जन्म झाल्यापासून मृत्यू येईपर्यंत तो एका शरीरामध्ये त्याचं वास्तव्य आहे. तेवढा काळ त्याचं वास्तव्य आहे, पण तो त्या शरीरामध्ये मिसळत नाही. तसं ते क्षितिज आहे की नाही, तो संभ्रम आहे. तसंच आपल्याला असं वाटत असतं, आपला आत्मा, आपलं शरीर हे एक आहे, एकरूप आहे. नाही. हे 2 वेगळ्याच गोष्टी आहेत. आणि मग हे भारता जसा सूर्य एकटाच या विश्वाला, ह्या सर्व विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करत असतो. मग सूर्य जसा संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाशित करत असतो, त्याच्या तेजाने त्याचं तेज उत्सर्जित करून सर्वत्र ची निर्मिती करतो, तेजाची निर्मिती करतो. तसा आपला हा जो आत्मा जो आहे, तो हा संपूर्ण देहाला, मग तुमचा देह कितीही फुटी असेल, तर त्या संपूर्ण देहाला चेतना देण्याचं काम जो आहे, तो आपला आत्मा करत असतो. मग तो आत्म्याचा आपल्याला साईज माहिती आहे, की आपल्या केसाच्या टोकाच्या 10,000वा भाग. म्हणजे तो सूक्ष्माती सूक्ष्म मायक्रोस्कोपी खाली पण आपल्याला कदाचित दिसू शकेल की नाही, तो नाहीच. पण असा जो आहे, तसा जो सूक्ष्माती सूक्ष्म आपला आत्मा जो आहे, तो तुमच्या या संपूर्ण शरीराला चेतना देण्याचं काम करत असतो. आणि मग पुढे म्हणतायत, जे ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात, ते परमध्येयापर्यंत पोहोचतात. मग हे ज्याला माहिती आहे, हे जे जाणू शकतात, नुसतं जाणणं, नुसतं माहिती असणं नाही, तर त्या ज्ञानाचं कुठेतरी अनुशलन होतंय. आपल्या जीवनशैलीमध्ये तशा पद्धतीने थोडाफार आपण बदल करतो आहे. आपण सुरुवात केलेली आहे. तर असेच लोकं परमध्येयापर्यंत निश्चित पोहोचू शकतात, असं भगवंत सांगता आहेत. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपला आहे. आपल्या आजच्या अध्यायामध्ये
अर्जुनाचे प्रश्न होते आणि प्रत्येक प्रश्नाला भगवंतांनी विस्तृत उत्तरं दिलेली आहेत आणि ते संपूर्ण अध्याय त्याच्यावर आहे, की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय? ज्ञान काय आहे? त्याचं वर्णन आलेलं आहे. ज्ञान प्राप्त करण्याची प्रक्रिया ती अ, अभ्यासाने आपण करू शकतो, वैराग्याने करू शकतो. नामस्मरणाने करू शकतो. त्याच्यानंतर ज्ञानम काय आहे? प्रकृती, पुरुष आणि मग त्याच्या संघाने कसं आपलं कर्म केलं जातं, तर आपण कसं त्या कर्मबंधनात अडकतो. मग ज्ञानाची दृष्टी काय आहे? याच्यापासून जर आपण वेगळं झालो, हे हे क्षेत्रच वेगळं आहे, क्षेत्रज्ञ वेगळं आहे, परमात्मा वेगळा आहे, आपल्या आत्म्याचा प्रवास वेगळा आहे. हे जो जाणतो आणि अशा पद्धतीने आपले जीवन व्यतीत करतो, तो निश्चितच भगवंतांच्या कृपाप्रसाद प्राप्त करतो किंवा वैकुंठ धामापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नशील होऊन तो निश्चितच क्रमशः मुक्ती मिळवतो. तर इथेच आपला अध्याय आजचा संपलेला आहे. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. हरे कृष्णा सगळ्यांना.